नमस्कार, आज आपण अख्ख्या मसूरची भाजी जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी अख्खा मसूर रात्रभर भिजत ठेवला होता। आता याला 2 स्वच्छ पाण्याने धुऊन घ्यायचा आणि कुकरमध्ये 5 ते 6 शिट्ट्यामध्ये शिजवून घ्यायचा। शिजवताना मी इथे एक मध्यम आकाराचा कांदा कट करून याच्यामध्ये घातलेला आहे। तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघू शकता। कांदा घातल्यानंतर याच्यामध्ये आता आपण हळद, 1/2 चमचा धनेपूड, 1/2 चमचा लाल तिखट हे घालून घेऊया आणि थोडंसं हिंग। हे सगळं घातल्यानंतर एकदा सगळीकडून छान मिक्स करून घ्या आणि हे शिजताना घातलं म्हणजे की एक वेगळीच टेस्ट येते भाजीला। तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा अशा पद्धतीने भाजी। आता इथे मी सगळं घातलेलं आहे। आता कुकर बंद करून 5 ते 6 शिट्ट्या काढून घेऊया। त्याचबरोबर इथे मी बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, ठेचून घेतलेला लसूण, हळद, धनेपूड, जिरेपूड, काळा मसाला घेतलेला आहे। इथे मी कढईत 2 चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे। त्या तेलामध्ये जिरे आणि ठेचून घेतलेला लसूण घालून घेत आहे। लसूण चांगला लालसर झाला की याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया। इथे आपला लसूण चांगला लालसर झालेला आहे। आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया। इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेले आहे। आता ते याच्यात छान असे भाजून घेऊया। लालसर होईपर्यंत कांद्याला भाजून घेऊया। इथे आपला कांदा लालसर झालेला आहे। आता याच्यामध्ये 1 टोमॅटो कट करून घेतलेला आहे, ते याच्यामध्ये घालून तेही छान भाजून घेऊया। टोमॅटो भाजायला जरासा वेळ लागतो, त्यासाठी मी तुम्हाला इथे एक टिप सांगणार आहे। टोमॅटो भाजत असताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे मीठ घातल्यानंतर टोमॅटो मऊ होतं आणि पटकन भाजलं जातं। आता इथे मी 1/2 चमचा धनेपूड, 1 चमचा काळा मसाला घालून घेत आहे। त्याचबरोबर 1/2 चमचा हळद। सगळे मसाले घातल्यानंतर सगळीकडून मिक्स करून घ्यायचं व मसाले छान असे परतून घ्यायचे। सगळे मसाले मिक्स झाल्यानंतर इथे एक प्लेट झाकून 3 ते 4 मिनटासाठी एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपले सगळे मसाले छान भाजले जातात आणि असं तेलही सुटतं। तुम्ही ते बघू शकता। आता याच्यामध्ये मी शिजवून घेतलेला अख्खा मसूर घालून घेत आहे। आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया। परत एकदा सगळीकडून छान असायला मिक्स करून घेऊया। आता याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया। इथे आपली अख्खा मसूर याची भाजी तयार आहे। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली। तुम्हाला अजून कोणत्या नवनवीन रेसिपी बघायला आवडतील तेही मला कमेंट करून नक्की सांगा।